आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। पंचायत समितीच्या बैठकीत लोकहिताच्या महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा सुरू असताना जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा एक जबाबदार कर्मचारी आकडेमोड करण्यात व्यस्त होता। मोबाईलवर मटक्याचे आकडे पाहण्यात तो मग्न असतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे। जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी अवैध धंद्यांच्या विरोधात घेतलेल्या कडक भूमिकेनंतर शासनातील कुंपण हप्ते खात असल्यानेच पुन्हा एकदा अवैध धंदे डोकं वर काढत आहेत। याचाच प्रत्यय आज सावंतवाडीच्या बैठकीत शासकीय कर्मचाऱ्याच्या रूपानं पाहायला मिळाला। सावंतवाडी तालुका पंचायत समितीची मासिक बैठक नुकतीच पार पडली आणि एक मोठी बातमी, मोठी घडामोड ही सावंतवाडी तालुक्यातनं या मासिक बैठकीतनं येते। एक अधिकारी जो आहे तो चक्क मटक्याचे आकडे बघताना निदर्शनास आला आहे। त्याचा व्हिडिओ जो आहे तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळतो। मी पंचायत समिती कार्यालयाच्या समोर आहे। जर बघितलं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी साधारणतः वर्ष होईल त्या गोष्टीला की अवैध धंद्यांच्या विरोधात मोहीम आखली होती। जिल्ह्यात होणारी तरुणांची होणारी देशोधडीला लागणारे तरुण, अनेकांचे संसार ज्या पद्धतीनं अवैध धंद्यामुळे देशोधडीला लागतात हे बघता अवैध धंद्यांवर मोठी कारवाई त्यांनी केली। कुठल्याही परिणामांची चिंता न करता त्यांनी ही धडक मोहीम आखली। स्वतः जाऊन या अवैध धंद्यांवर कारवाईसुद्धा केलेली आपण पाहिली। मात्र आज चक्क पंचायत समितीच्या बैठकीमध्ये एक अधिकारी मटक्याचे आकडे चेक करताना किंवा मटका घेताना पाहायला मिळतो। एवढी मस्ती अधिकाऱ्यांमध्ये येते कुठून हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे। जिल्ह्यात पुन्हा एकदा अवैध धंदे डोकं वर काढतायत की काय अशा पद्धतीची चर्चासुद्धा या निमित्तानं पाहायला मिळते। कारण नितेश राणेंच्या भूमिकेनंतर काही अवैध धंदेवाईक गोव्याच्या सीमेवर आणि काही जण खारेपाटणच्या सीमेवर जाऊन सामावलेले पाहायला मिळतात। आणि त्यातच आज पंचायत समितीच्या बैठकीत चक्क एक अधिकारी मटक्याचे आकडे चेक करताना पाहायला मिळतो। त्याचा व्हिडिओ आहे तो कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत किंवा दर्शवणार आहोत, पण त्याची काही चित्र जी आहेत ती स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळतीलच काही वेळात। हा अधिकारी मटक्याचे आकडे पंचायत समितीच्या बैठकीमध्ये बघतोय, मटका घेताना तो पाहायला मिळतोय। एकीकडे जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कारवाई केली जाते, मात्र पोलीस खातं आहे तेच कुठेतरी त्यांचंच कुंपण आहे, ते हप्ते खातं आहे। आणि याचमुळे मस्ती वाढलेली आहे या लोकांची। राजकीय पक्षांचे सुद्धा काही जे लोक आहेत त्यांचा सुद्धा छुपा पाठिंबा या अवैध धंद्यांना मिळतोय आणि म्हणूनच आज अधिकाऱ्यांची मस्ती वाढते आणि पंचायत समितीच्या बैठकीत मटक्यांचे आकडे बघण्यापर्यंत ही मंडळी पोचलेली पाहायला मिळतात। त्याच्यामुळे अशा या अधिकाऱ्यांवर तात्काळ त्यांचं निलंबन होणं गरजेचं, अशा पद्धतीची मागणी सुद्धा आता समाज माध्यमातून होताना पाहायला मिळते। कारण नुकती एक मोठी बातमी येते, आता पंचायत समितीची बैठक नुकती संपन्न झाली आणि यावेळी एक अधिकारी मटक्याचे आकडे स्क्रोल करताना पाहायला मिळतोय। जिल्ह्यात एकीकडे आपण अवैध धंद्यांवर कारवाई करत असताना एक अधिकारी पंचायत समितीच्या बैठकीत जर आकडे बघत असेल तर याकडे तुम्ही कसं बघता? आता नुकतीच सभा संपली आहे आणि आता संपल्यानंतर मला विषय कळाला आहे, त्यामुळे जे खाते प्रमुख आहेत त्यांच्याशी मी नक्कीच चर्चा करून यावर उत्तर देईन। तुम्ही पण काय सांगू इच्छिता? कारण अशा पद्धतीची मस्ती जर अधिकारी करत असतील तर काय आदर्श घ्यायचा तरुणांनी? हे जी काय विकृती आहे, आपण याला विकृती म्हणू, ही चुकीची विकृती आहे आणि त्याला नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल। संबंधित डिपार्टमेंटशी बोलून, संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर आजच्या आज आम्ही जो काय असेल तो निर्णय आजच्या आज काढू। एकीकडे तिथल्या तरुणांचा विचार करता तरुण ज्या पद्धतीनं अवैध धंद्याकडे वळतोय, गांजा असेल, दारू असेल, या पद्धतीचा जो काही पुरवठा आहे तो जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणात होतो। मात्र पालकमंत्र्यांच्या भूमिकेनंतर त्याच्यावर आलेली बंधनं बघता त्यावर अशा पद्धतीनं जर एखादा अधिकारी पंचायत समितीच्या बैठकीत येऊन आकडे बघत असेल तर ही मस्ती वाढणार आहे। त्यामुळे ह्यांच्या नांग्या आजच ठेचणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यात याचे मोठे परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्याला, इथल्या युवकांना भोगावे लागतील एवढं मात्र नक्की।